मम्मी आपण स्पेशल अंबरनाथवरून सोलकढी वाढायला बोलवले आज. होय होय चला. हा टाकू दे प्रेमाने, जेवढा प्रेमाने टाकेल तेवढे आमचे गेस्ट प्रेमाने पितील वरती. जैसे तेरा मन मर्जी करे. आज की सर्विंग हमारे साहब कर रहे. बघा अशी आमची प्रिपरेशन असते. व्हेज थालीच्या आमरस आणि लोणचं वाढून ठेवतो आणि फिश थालीमध्ये नॉनव्हेज थालीमध्ये आम्ही सोलकढी ठेवतो. बघा सर्व. चला भाकऱ्या किती केलेस तू टोटल आज? झाले किती आहेत? 1 2 3 4 5 6 7. आणि चपात्या? चपात्या भरपूर झाल्या, 10-12 जास्त. कुठे चपात्या? इकडे तर आपले चपात्या पण ऑर्डर आहे आणि भाकरी पण ऑर्डर आहे. ओके ते झालं. आणि इथे पापलेट थालीची ऑर्डर आहे. बघा एवढे पापलेट आणि बांगडे तळले गे आहेत आणि अजून तळायचे आहेत इकडे आपल्याला. काकी इकडे आपली भाकऱ्या थापते. ज्वारीची भाकरी केली काकी? करायची आहे ना. ओके आज कमीत कमी 12 भाकऱ्या 12 चपात्या तरी पाहिजे. बघा लंचमध्ये पण हीच ऑर्डर आहे. व्हेज थाली 2, सुरमई थाली 4 आणि डिनरमध्ये व्हेज थाली 2, पापलेट थाली 4. त्याची प्रिपरेशन बघा इथे करून ठेवले त्यांनी. छोटे तांबे मस्त आहेत. कुठून मिळाले ते? खाली रत्नागिरी घ्यायचे तुला आहे ते दुकानात. चलो रेडी. हमारा पापलेट कैसा है? हमारा पापलेट कैसा हो? पूजा बेबी जैसा हो. हा बघ बरोबर आहे ना बोटा. तर हा एक आयटम गेलेला आहे. ठीक आहे. एक कोलंबी, एक पापलेट आणि एक बांगडा. पोट भरेल की नाही माणसाचं? आता शेवटी इथे हे बघ हा पापलेट, परत पापलेट, बोंबील आणि ते पण 2 पीस. त्याला बांगडा दिला ना. हे बघ आणि हे चमचा आहे. ही एक थाली रेडी, ही दुसरी थाली. वहिनी थांबला. चला इथे बघा आपली ही व्हेज थाली रेडी आहे. ही गॅस आमच्या गॅसची नाही, ये हमारे साहब के लिए वेज थाली. ये स्टार्टर है. हे कोलंबी. आता पूजाची वारी. इकडे कोलंबी ठेवली, इकडे ठेवा मध्ये. हां ठेवा ठेवा. आता ह्याच्यात काय राहिलं? काय नाही ना. चला घ्या काय. चला आंबे उचला भाई, आंबे उचला. 2 पुढं घ्या मस्त. एक हा आंबा एक तो आंबा असा घ्या मिक्स मध्ये. मम्मी तू 2 एक ती बाटा आणि हे. अरे सभी लिया उसने हात. इथे बघा हे 2 घावण्या चटणी. काकी ह्याला पकडून किती गेले टोटल? 7 8 हे 9 झाले. 4. ओके जाऊ द्या. चला इथे बघा अशी जर प्रिपरेशन होते. मग दूध पाहिजे, चहा पाहिजे आणि घावणे ऑलरेडी बनतात आहेत. आणि मी परत एकदा रिपीट करतो, आजपासून तर एप्रिलच्या एंडिंगपर्यंत जे जे गेस्ट रिपीट येणार आहेत, ज्यांना परत यायचं आहे, त्यांना सर्वांना ओल्ड रेट लागणार. फॉर एन एक्झाम्पल खालचा रूम नॉन AC जो 1600ला देतो ते 1200ला पडणार आणि गोल्डन AC रूम जो 3500ला आहे तो 2800ला पडणार. सर्व ओल्ड रेट लागणार फक्त रिपीट गेस्टवाल्यांसाठी. तर जेवढ्यांना परत यायचं त्यांनी परत या आणि हा ऑफर घ्या. हे तुम्ही बुकिंग एप्रिल आणि मेपर्यंत करू शकता. जून आणि हे पण मी डिक्लेअर करतो, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरचं होमस्टे ओपन आहे का क्लोज आहे ते मी आता सांगू शकत नाही. क्लोज पण असू शकतो, ओपन पण असू शकतो, डिपेंड. सध्या तरी एप्रिल आणि मेच ओपन आहे तर तुम्ही बुकिंग करू शकता. आणि बाकीचे जे फर्स्ट पहिल्यांदा येणार आहे त्यांना हे नॉर्मल रेट्स लागणार. ऑफर फक्त रिपीट गेस्टवाल्यांसाठी. का वहिनी परत आले की मग डिस्काउंट दिला पाहिजे ना. चला चहा किती पाहिजे? 3 चहा पाहिजे आणि 3 कप दूध पाहिजे त्यांना. इथे बघा आता आपण रत्नागिरीत आहे तर वेगवेगळ्या प्रकारचे आंबे असतात.
एक आंब्याचं नाव भरपूर फेमस, तोतापुरी आंबा, मुंबईला असतो तो, बरोबर. आंबा असतो का ऍपल असतो समजत नाही मला ते काय. ठीक आहे, तर इथे बघा सर्वात फेमस आंबा म्हणजे हापूस आंबा. आणि त्यानंतर जर डिमांडमध्ये कोणता असतो आणि जर सर्वांना आवडू शकतो आणि आम्हाला तर भरपूर आवडतो तो म्हणजे पायरी आंबा. ह्याला तुम्ही बाय फ्रेग्रन्स पण तुम्ही ओळखू शकता. हापूस आंब्याची फ्रेग्रन्स वेगळी, पायरी आंब्याचा फ्रेग्रन्स वेगळा. हा जरा कडक लागेल आणि ह्याचा साल असते ना ती नरम असते. बरोबर डिफरन्स बोलतो ना मम्मी मी? बरोबर. आता तुम्हाला 1 by 1 मी कापून दाखवतो. आमचे कॅमेरामॅन कसे ह्याच्यावर बसलेत ना खुर्चीवर, तर खुर्चीवर बसलोय आम्ही, दिसतंय सगळं. मेन लीडला पाठी पुढे करायला लागणार आम्हाला. हे बघा, हे बघा, हे पहिला मी हापूस आंबा कापतोय आणि हे वहिनीने आणलेत, आमच्या वहिनी आहेत ना त्यांनी. आणि हा झाडावरचा आंबा बोललेत त्यांनी, केमिकल म्हणता नाहीये. तर हापूस आंबा बघा कसा आहे, मस्त ऑरेंज ऑरेंज. झाड पिक्का म्हणतात त्याला, आडीतला नाहीये. ठीक आहे, हा हापूस आंबा ऍक्च्युली हा खायचा असतो पूर्ण सोलून, पण मी तुमच्यासाठी कट करून दाखवतोय. पायरीचा पायरी हापूस मध्ये रेट मध्ये काय युजुअल एवढा फरक नाहीये की असं नाही, ऑलमोस्ट दोन्ही सेम मध्ये आहेत. हे बघा, दिसायला पण ऑलमोस्ट तुम्ही जर लांबून बघितलं तर सेम वाटेल. हातात घेतल्यावर ना लगेच ओळखू शकता की हा पायरी आहे का हापूस आहे, कारण हा कडक आहे बघा जरा आणि ह्याचं आतलं हे बघा नरम आहे. आता आमचे साडू साहेब आहेत ना, त्यांना आपण जरा स्क्रीनवर हॉट सीटवर घेऊया आणि त्यांना जरा आपण इथे बसलेले आहेत, दाखवा इथे ते. हां, इथे बसलेले आहेत. हां, आता त्यांना आपण पहिला हापूस आंबा देऊया आणि हा पायरी. एकच खाऊ दे. हा, हे दोन्ही हातात घ्या. आम्ही पण तसंच बघा, मी पहिला हापूस टेस्ट करतो आणि पायरी. पायरी जिंकली. तुम्हाला किती पायरी चढायला लागतात हे तुम्ही डिसाईड करा आता. पण पायरी जिंकली. असं नाही की तो हापूसचा आंबा चांगला आहे रत्नागिरीचा, असं नाही. पायरीचा आंबा बोलायचं आपण, पायरीचा आंबा, पायरीचे आंबे पाहिजे असं बोलायचं. स्पेशल पायरी. दोन्ही चांगले. ठीक आहे, असं नाही बोलू शकत की हापूस वरती पायरी वरती, असं नाही. दोन्ही छान आहेत ना. मग आता आपण दोघंच खायचं ना हे? दोघंच खावा तुम्ही. आम्हाला नको ना. हे रिझन एक म्हणजे तुम्हाला दाखवणे एक बहाना था. मेन मुद्दा तो हमें आम खाना था. नाही, पण मी खाल्लं असता, पण मला कसं एक दोन फोडांनी माझं चालत नाही, मला भरपूर लागतात. खरोखर मला 1-2 फोड अख्खा म्हणजे मला 2-3 आंबे तरी एकत्र कापून पाहिजे. तुम्ही वाट बघा. आम्ही 2-2 येतात ते आम्ही खाऊन घेतो. तुम्ही खावा. आम्ही बरोबर आमच्या साडू साहेबांना बसवलेला भाई बाजूला, मला माहिती आहे आम्हाला हेल्प करणारे तेच आहेत खायला. बरोबर. हा, चला हे घ्या, कोई खावा तुम्ही. हे साडू चांगले दिसतात ना. छान आहे. नसीबों को मिलते हैं ऐसे साडू. बरोबर. ते पायरी एक दे त्यांना. हाँ, नसीब में लिखा है पायरी खाने वाले का नाम. बरोबर. खा के देखो कैसा लग रहा है. चला पायरी खावा. हे घ्या, हे तू खायला. नाही, तू नको खा. हा वाला खा. हा तू खा. नको. पायरीचा बघा. ओ वाव, एक डोळ्या बद झाला. शकुनी मामा. मस्त आहे, टेस्ट अच्छा आहे ना. टेस्ट छान. चला हे बघ, हा खा. तुला मला नको. चला, मुंबईवरून आल्यावरती डे 3 1-2 डे व्लॉग पण केला नाही, थोडंसं मी आराम केलं. आणि आपली एक गेस्टसुद्धा आहे, गोल्डन सिल्वर बुक आहे, तर त्या गडबडीत मला व्लॉग करता येत नाही. जेवण पण असतो ना सर्व, तर तुम्ही जरा समजून घ्या. जर व्लॉग येत नसेल तर पप्पू किंवा ओमकार किंवा फॅमिली सर्व बिझी असेल. आणि आता आमचे साडूसाहेब सालीसाहेब आले आहेत, आमची काजल भाई आली आहे, तर त्यांना आम्ही मार्केटला नेतो आहे. वॉटर चेक, मोबाईल चेक, गाडी अनचेक. गाडी क्लीन नाही आहे, कारण मुंबईपासून आल्यापासून क्लीन केलेली नाही आम्ही. चला पटकन जाऊया, नाही तर शनिवारचा बाजार बंद होईल. आणि मी खास करून तुमच्या सर्वांसाठी शनिवार बाजारमध्ये चाललो आहे. चहा बरोबर टोस्ट तुम्हाला द्यायचे आहेत की नाही, आणि टोस्ट खायला तुम्ही येत आहे की नाही. आणि इथे बघा काय घेतलेलं आहे, कारण आपल्या गेस्टनी आज प्रॉन्स सांगितलेले आहेत, प्रॉन्स फ्राय. आजची ऑर्डर आहे 4 चिकन वडे थाली,
आणि सोबत 2 व्हेज थाली आणि प्रॉन्समध्ये स्टार्टर पाहिजे. तर आपला झोला खाली है लेकिन हम झोला भर के जाएंगे. आपले साडू पण आलेले आहेत, साली पण आलेले आहेत, त्यांना पण विचारूया काय आवडतं खायला. काय आवडतं हो आमच्या साली साहेबांना खायला? हां डोनट्स आणि वेफल. नाही आपलं घरगुती सांगा, आमच्या घरी आमच्या गावातल्या सारखं काहीतरी सांगा. डोनट वेफल तर काय मुंबईचे खातात, कोकणात आलं तर काय ते बोंबील खावा, कोळंबी खा, पापलेट खा. काल तिला पापलेट दिलं, आता तिचे बोंबील सुरमई राहिलेले आहेत. येस. आणि त्यासोबतच आमच्या इथे बघा यांची आज क्लिनिंग झालेली आहे. सर्व त्यांना सर्व त्यांचे इन्सेक्ट काढलेले आहेत, जीव जंतू सर्व. ही बघा हे आमची काळूबाई बघा. आणि त्यांना आम्ही भाईंना आपण कोणता रूम दिलेला आहे? ट्विन 1. आणि आमच्या फॅमिलीला दिलेला आम्ही ट्विन 2. या तुम्हाला दाखवूया. चेकआउट टाइम सांगितलं ना त्यांना? सांगितलं उद्या खाली करतील. भरपूर दिवस आहे का लेट चेकआउट करता, असं चालणार नाही मला. असं चालणार ना. ओ वाव व्हॉट अ ग्लॅमर. ओ ग्लॅमर. ओ हाय. हे कसं केलं? कट करणे ओ फ्लावर. एडिट नाही करते. ओ वाव. ओ वाव. हे ते कडी कोणी लावली ही वाली? मीच लावली वाटतं. झोपलेत ना. आणि तुम्हाला माहिती आहे कूल रूम आहे. हे खूप कूल रूम आहे. कूल सिरियसली का सांग? ओंकार बाहेर कसं आम्ही कधीच आमच्या गेस्टला काय कमी पडू देत नाही, कारण हा रूम छोटा आहे आणि एसी मोठा आहे. 1.5 टनचा एसी आहे तो. अरे नाही म्हणजे न एसी लावता पण कूल आहे. कूल आहे. हा चला हिनीच रिव्ह्यू दिला, आता आम्हीच सांगतो. पण तू एक ॲज अ पहिल्यांदा आली आहे, एसी न लावता पण कूल आहे ना, तू स्वतः सांगितलं. तेच आम्ही सांगतो गेस्टला. ये भी एसी रूम है, ये भी एसी रूम है. भाईला कूल करून दिला. भाईला कूल करून कसं दिला? कारण मी जरा हे लोकांना लेडीज लोकांना माहिती आहे ना, रेडी व्हायला जातो 2 तास, तर मी झोपलो होतो मस्त एसीमध्ये आणि भाई झोपले तिथे. कोण नसलं की आम्ही मग खाली जातो. गोल्डन सिल्वरमध्ये वरती जातो. एवढा कोण वरती जर खाली जाईल काय आलं बब्बू? कालू भाई. काजल ए काजल, डीमार्टचे पिशव्या घेतल्या? डीमार्टच्या पिशव्या घेतल्या? आम्ही माहितीये का आज काय घेतलंय तुम्हाला मी दाखवते. तुला काय घेतलं? चला आपण दाखवतो. फॉलो मी काय? माझं बुबू चल. बुबू फॉलो मी. फॉलो मी फॉलो मी. काय गाडी तिकडे गरम झाली. तू काळजी का नाही? बघा आज आमच्या डीमार्टच्या बॅगनी हे का घेतलं तुम्ही? जे बघ आमच्याकडे जे मॉडेल आहेत ना त्यांना ओझं उचलायला होत नाही, मग ते पाठी बघ घेणार म्हणून याच्या डिमांडच्या पिशव्या भरल्यात आणि हे घेतले बॅग एक. येस. ये चांद सा रोशन चेहरा जुल्फों का रंग सुने. आपण एक काम करूया, मी पूजासाठी स्पेशल बोंबील आणायला चाललो आहे ना, आपण दोघं जाऊया. तुम्ही मार्केटमध्ये शॉपिंग करा, आम्हाला यायला अर्धा तास लागणार. स्पेशल बोंबील नकोय मला. चलो बाय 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 बाय. बास्केट ठेवते. एकशे धान बोलो मागला होतो. 100 धान मागला होतो. हां हे करा. चला इकडे बघा आम्ही बांगडे घेतले आहेत आणि आम्हाला खायला कोलंबी घेतली आहे. मार्केट बघा किती फुल आहे बघा. हा मार्केट आहे आणि इथे पण मार्केट आहे बघा आतमध्ये. आता तर संध्याकाळचे 4च वाजले. 4 वाजताची हे संध्याकाळी 6-7ला अजून भरेल.
बघा इथे असे साफ करून पण घेतात आणि किलोचे 20 रुपये घेतात. 2 किलोचे 40 आणि बांगडे साफ करायचे 20, टोटल साफ करायचे 60. हां द्या हां दिले पैसे दिलेत. समजा हात भरेल चला. तर बघा आपली गाडी इकडे उभी केली आहे. सर्व बोट्स बघा किती छान वाटतात. आपली शॉपिंग बघा प्रॉपरली झाली आहेत आणि इथे आंबे पण घेतलेत. एक आंबा काढून दाखवा मला, एक आंबा. आणि आम्हाला हे 150 रुपये नाही 300 रुपये डझन ना काहीतरी बोलली. 150 रुपयाचे 6 पीस. जरा डागीर आहे पण ओके मोठे आहेत ना. हे आत्ता खायला, हे आजच खाल्ले पाहिजे. हे बघा समोर सर्व बोटी लागलेल्या, लॉन्ची लागलेले सर्व. थंडा पण आहे का? हो पहिले इथे लागायचं पण इथे क्राऊड व्हायचा म्हणून ते आतमध्ये घेतलेलं आहे. आपण इथं लावूनच गेलो. हो चला आम्ही बघा इथे मच्छीची शॉपिंग केली आणि काजल आणि पूजा सॅटर्डे मार्केटला. आता त्यांना आम्ही पिकअप करणार. एक काम होऊन जाईल. आज फक्त आपले गोल्डन रूम आणि सिल्वर रूम बुकिंग आहे आणि उद्या परत मग सिल्वर रूम असे मधले बुकिंग्स आहेत. ते आपले सबस्क्रायबर होते पण ते बोलत होती त्यांची ही बोट इकडे. हां काय घेतलं काय घेतलं एवढं? बसमध्ये जाणार नाही तर वा. चला बसा लवकर. हे काय खायला नाही आणलं? काय आम्हीच काय खाल्लं नाही भाई साहेब. हे सगळे बोचके उचलून काहीच नाही मी मार्केट बघितला. येतात भाजी कांदे बटाटे घेऊन टाकली. मी काहीच नहीं फिरली है मार्केट. पूजा वो मार्केट है लेफ्ट में सब है जो तू अम्बा का मार्केट. ये तो शनिवार बाजार है. तेरे को मैं लेके जाती है. इनको जाने दे घर में चाहिए तो. नको चल आता घरी. कारण एवढे वजन आपण दोघी नाही उचलू शकत. पण आता वजन नाही आता आपलं. आंबे घेतले तर मी काय करणार? पागल सारखं आपण दोघी आंबे घेऊन मग गाडीतच बसावं लागेल. आंबे असले घेऊ ना. जाऊ दे आता. तुम्ही दोघं रत्नागिरीला आलात उस खुशी में. हे रत्नागिरीचं नाट्यगृह. चला आता कुठे घेऊन चला आपण दोघांना. प्रकारचे नाटक होतात. आता आपण एकदा यायला पाहिजे ना लाईफ मध्ये एकदा तरी नाटक बघायला. हो मी एकदाच बघितलं. आपण हास्य जत्रा बघतो तेच आहे. ते लोक कुठे झाले त्यांना माहिती आहे. आपलं घरच हास्य जत्रा आहे. हां राईट खाऊ गल्ली राईटला आहे रत्नागिरीची. कितना पाव है? 12 पाव. अरे वाह. यही स्टाइल देख के तो हम लोग वापिस आते हैं. वाह गाना भी अच्छा लगा एकदम. किधर है गाना, किधर है वीडियो? अरे वाह स्पीकर घेऊन हां तुमचं नाव सांगा मला. धनंजय हरिश्चंद्र सुर्वे. आणि तुमचे मॅडम व्हिडिओ बघतात आमचे. मग मॅडम बघतील आता तुम्हाला मग सांगा. चलो थँक्यू. इसमें 2 पाव देना बस. इसमें बस. तर ही आमची रत्नागिरीची पावभाजी बघा. ये ओनली हां पकड़ा एक पकड़ा. ये ओनली 70 रुपीज़ का है ना ये.
घर गाजर काजल तिकडे पण काय चालू आहे? आता महाबळेश्वरला जाऊन आपण. आता हे चव घेऊन बघूया आपण. ये अपन आवडली? कितना साल हो गया ना अपन चारों ऐसा आउटिंग को नहीं गए. जून महीने जा रहे हैं ना अपन. हाँ बोला. आम्हाला जरा तुम्ही थँक्यू आम्हाला जरा तुम्ही रिकमेंड करा. आम्ही जून महिन्यात कुठे चौघं फिरायला जाऊ शकतो. तुम्ही घरी झोपा काढा. हां तुम्ही झोपा काढा आणि आमची व्हिडिओ बघा आणि आम्हाला प्लेसेस रिकमेंड करा. या सर्वांनी बघा तुम्हाला तुमच्या तोंडाला पाणी सुटतंय की नाही पावभाजी खाऊन. ही रत्नागिरीची खाऊ गलीचं एंड आहे बघा. इकडे हे पावभाजी पाणीपुरी, इकडे मोमोज आहेत, इकडे काहीतरी वेगळं आहे आणि सर्व एंड आहे बघा. चायनीजपासून सर्व आहे बरोबर ना. ते रोल्स पण आहे बघा तिकडे. चला आपण झगड़ा होता था ना मेरा इसके साथ. बालबिल पकडणे का? वाव मोमोज. हे काय आहे? लाल चटणी द्या ना. कितने कॉन्टॅक्ट डिलीट कर दिए भाई साहब ने. चला बॅडमिंटन नवीन आलेलं आहे. हे आम्ही पण खेळणार आणि आमचे गेस्ट पण खेळणार, आमचे पाहुणे पण खेळणार, सर्वजण खेळणार. आणि इथे बघा इकडचं चिकन कुठे गेलं? ह्याच्या आतमध्ये ठेवलं. वहिनी मी हे घेतो. चला हे पूर्ण मी घेतो. एक पिशवी घ्या. सर्व डिमार्टचे सर्व सामान विमान आहे सर्व. इथे पूर्ण तेलाचा बॉक्स आहे बघा. ह्याच्या तेलाची पिशवी आहेत बघा. सर्व तेल आणि पूर्ण एक घोणी आहे बघा. तांदळाची एक घोणी आहे पूर्ण. अजून काय हां मी हे घेते ते बाकीच्या आतमध्ये. हां तुला काय जेवढं आणि जमलं ते बुबूंचं बिस्किट आमच्या. बिस्किट पण माझ्याकडे. बापरे बघा गावातली माणसं कशी उचलतात बघा. माझ्याकडे जे पाहिजे ते काय. या बघ बुबू माझं चोनी, माझं मोनी, बुबू मच्छी. मच्छी बघ तिथे बघ मच्छी. आमचे गोल्डन सिल्वर नाही म्हणून मी ओरडतो. अभी हाँ बहुत पीछे पीछे आता है. मच्छी बुबू मच्छी. पनीर पनीर पण पाहिजे. पनीर एवढं कडक पनीर. आमच्या इकडे पनीर पनीर म्हणजे कडक. एक मिनटं काकी जराशे हातात द्या. म्हणजे जिरा राईस गोणीतले कसे आहेत बघूया. हे बघा कसे आहेत. म्हणजे होमस्टेला आम्ही हेच वापरतो बघा. चांगलाच होतो. हे जिरा राईस आहे बघा. कितीला पडलं ते माहीत नाही मला. हा पहिले वडे द्या. चला इकडे बघा हे मिक्समध्ये थाली आहे बघा. वाफा निघतात आहे बघा मस्त गरम गरम. कोलंबी फ्राय, सुरमई फ्राय, बाकी आपले असे नॉर्मल. इकडे चिकन ग्रेव्ही, चिकन फ्राय, डाळ भात, वडे, सॅलड. चलो चिकन खाणारा माणूस कोण आहे? चिकन स्टार्टर. चला इथे बघा आम्ही हे जट्टीवरून आंबे आणले होते काजल. तर पहिला आंबा कापलेला आहे सक्सेसफुल. हे दोन कापले. हा कापले आहेत काय? दुसरा हो. पहिला दुसरा सक्सेसफुल नाही काय? नाही दाखव तरी आम्हाला कसं दिसतोय तो. थांबा दाखव. बघा म्हणून आम्ही आंब्याच्या बिझनेस मध्ये पडत नाही. पण हे जरा अरे रे शी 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 शी. आणि हा बघा हा पण. अरे रे हे 300 रुपये डझन वाले, 150 रुपये अर्धा डझन. पडीव आहेत ते वाटतंय ना. जे चांगले आहेत ते कापून टाक सर्व. ओके. तर बाकीचे कुठे आहेत ते? पिशवी काढते. आणि हे पण क्लिअर करतो की हापूस नाही आहेत आणलेले. असेच असतात ना जनरल गाजल, जरा वेगवेगळे खायला वाटतात ना आपल्याला म्हणून आणले. आता चौथा बॉल सिक्सर लागतो का बाउन्सर दाखव. त्या साईडचं खोल. त्या साईडचं खोल.
तो पण मग त्यांना फोटो पाठवूया. संपले आंबे. 4 बॉल पैकी 3 आउट. बाई नशीब आंबे तरी गेले आमच्या पोट्यात. होय नाव कसं ठेवायचं? वाव का मी घेतला नाही, त्यांना आपला नंबर दिलेला, त्यांना आपला नंबर हवा होता. हो हा एक चांगला निघाला आणि 2 चांगले निघाले. हे बघा हा एक आहे तो बोलायचा. 6वा बॉल राहिलेला ना. आता माहिती माझ्या पडेल मॅच ड्रॉ झाली आहे का मॅच आउट झालेली आहे. खराब काय वाटतं तुला? खराब दाखव. मी कसं ओळखलं माहिती हे दुसरा काप त्या साईडचा. तर इकडे आम्ही मॅच हारलेलो आहे. 6 पैकी 4 आउट झालेले आहेत आंबे. 2 चांगले आंबे बाहेर चाललेले आहेत. 6 पैकी 4 आंबे खराब. 2 आंबे चांगलेले आहेत. चहा खराब झाले. ते फोटो काढतो थांब, त्यांना पाठवतो. हे घे, ह्याच्यातले घे आणि त्यांना दे. रेकॉर्ड हो गया. रेकॉर्ड झाला आमचा. 1 2 3 4 5 6 7 8 जरे आईस्क्रीम केले. आम्ही सर्व इथे आईस्क्रीम पार्टी करायला आलोय. आम्हाला पूजाने आईस्क्रीम बघा काय काय खायला दिलं. काय दिलं हे खायला आम्हाला? रबडी फालुदा. रबडी फालुदा रत्नागिरीचा स्पेशल. या तुम्ही पण खायला. तू का खाते? मी नॉर्मल वाला फालुदा खाते, रबडी वाला नाही. चला